आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे हळीव लाडू। आपली आजची जी रेसिपी आहे ती अगदी झटपट होणारी, कमी साहित्यातली, त्याचबरोबर कमी खर्चातली आहे, पण तितकीच पौष्टिक। त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये या पद्धतीचा लाडू एकदा तरी झालाच पाहिजे। आणि हे लाडू फक्त बाळंतणीसाठी नव्हे तर कंबरदुखी कमी करण्यासाठी, त्याचबरोबर आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये सर्रास केले जातात। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। लाडूसाठी 100 ग्रॅम आपण इथं हळीव घेतलेले आहेत। अर्धी वाटी हे हळीव आहेत। त्याच्यासाठी आपण 300 ग्रॅम खवलेला नारळ किंवा 3 वाट्या खवलेला नारळ असं म्हणू शकता। त्याचबरोबर 1 चमचा तूप, जायफळचा तुकडा आणि पाव किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे। त्याचबरोबर 20 ते 22 बदाम आपण इथं बारीक चिरून घेतलेले आहेत। सगळ्यात आधी आपण हा जो नारळाचा चव आहे तो खालीवर मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्येच घेतलेले जे हळीव आहेत ते त्यामध्ये आपण भिजवणार आहोत। बऱ्याच जण हे हळीव भिजवण्यासाठी नारळाच्या पाण्याचा किंवा दुधाचा किंवा साध्या पाण्याचा वापर करतात, पण आपण या पद्धतीचा लाडू करताना ह्या नारळाच्या चवामध्ये हे हळीव व्यवस्थित मिक्स करून भिजवून ठेवणार आहोत आणि हे मिश्रण आपण 2 तास झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपले हळीव व्यवस्थित फुलले जातील। आता 2 तास आपण याला झाकून ठेवूया। याने काय होतं, आपले लाडू अगदी खुसखुशीत असे तयार होतात। 2 तासानंतर झाकण उघडून बघूया। अगदी हळीव मस्त फुलले गेले आहेत। जर तुम्हाला लाडू खुसखुशीत पाहिजे असतील तर तुम्ही याच पद्धतीने हळीव भिजवा। दुधात किंवा पाण्यात भिजवले तर लाडू मऊसूत किंवा चिकट होण्याची शक्यता आहे। आता हे मस्त मिश्रण तयार झाले। आता आपण गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती चालू ठेवलेला आहे आणि त्यावरती ठेवलेला आहे एक पॅन। आता त्यामध्ये हे जे नारळाचं चव आणि हळीव असलेलं जे मिश्रण आहे ते आपण घालून घेणार आहोत। आता हे लाडू करत असताना जे मिश्रण आपण भाजतो तर त्यावेळेस आपली गॅसची फ्लेम लो टू मीडियमच असली पाहिजे। लगेचच या मिश्रणामध्ये आपण बारीक चिरलेला गूळ घालून घेऊया। इथं मी पिवळ्या गुळाचा वापर केला आहे, तुम्ही काळा गूळ किंवा सेंद्रिय गूळसुद्धा इथं वापरू शकता आणि गुळाचं प्रमाणसुद्धा कमी अधिक करता येईल। त्याचबरोबर इथं मी बदामाचे काप घातलेले आहेत। आता ह्याऐवजी तुम्ही इतर ड्रायफ्रूटही घालू शकतात, फक्त या लाडूमध्ये ना मनुके चांगले लागत नाहीत। आता हे मिश्रण अगदी 5 ते 10 मिनिटांमध्येच अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। पूर्णपणे विरघळल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचे। साजूक तुपामुळे लाडूला एक वेगळा छान ग्लेज येतो। आता हे मिश्रण परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। अगदी 15 ते 17 मिनिटातच पॅनमध्ये जेव्हा आपण हे मिश्रण घातल्यानंतर या मिश्रणाचा असा व्यवस्थित गोळा व्हायला सुरुवात झालेला आहे। मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि कढईला कुठेही ते चिटकलेलं नाही, तुम्ही इथे बघू शकता। आपल्याला लाडूचं मिश्रण आता तयार झालं आहे। गॅस बंद करून घेतला आहे मी आणि यावरती आपण जायफळ किसून घेणार आहोत। थोडंसं जायफळाचं सालच राहिलं आहे, बाकी सगळं किसून घातलेलं आहे। आता किसलेलं जायफळ घातल्यावरती आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। चव अप्रतिम लागते, तुम्ही इथं वेलची पावडरसुद्धा घालू शकता। 5 ते 7 मिनिट आपल्याला हे मिश्रण थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि मिश्रण कोमटसर असतानाच आपल्याला याचे लाडू वाळून घ्यायचे। साधारणपणे हाताला सोसवेल असं मिश्रण झाल्यानंतर आपण त्याचे लाडू बांधून घ्यायचे। आणि हळीव लाडू करताना नेहमी लक्षात घ्यायची गोष्ट ही की मिश्रण फार गरम असताना आपल्याला लाडू बांधायचे नाहीत, नाहीतर लाडू चपटे होतात। आणि जर मिश्रण थंड झाल्यावरती लाडू बांधायचा प्रयत्न केला तर गुळामुळे हे मिश्रण कडक होण्याची शक्यता आहे। अशा पद्धतीने कोमटसर मिश्रणाचे व्यवस्थित लाडू करता येतात, तुम्ही इथं बघू शकता। पहिला लाडू आता वळून तयार झालेला आहे आणि दुसरा पण आता आपण इथं वळून घेऊयात। अगदी खुसखुशीत होतात, झटपट होतात आणि या पद्धतीचा लाडू तुम्ही थंडीच्या दिवसात करून ठेवले तर छोट्या छोट्या भुकेसाठी किंवा टिफिनसाठी सुद्धा तुम्ही या लाडूचा वापर करू शकता, मुलंही खुश होतात। आपले सगळे हळीवचे लाडू आता वळून तयार झालेले आहेत। दिलेल्या प्रमाणानुसार जर तुम्ही लाडू केले तर साधारणपणे 20 लाडू आपले तयार होतात। यापेक्षाही लाडूचा साईज तुम्ही कमी करू शकता। त्याचबरोबर हे लाडू फ्रीजमध्ये 12 ते 13 दिवस टिकतात, तर फ्रीजच्या बाहेर हे लाडू 5 ते 6 दिवस टिकतात। हे लाडू नक्की करून बघा। रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा। धन्यवाद।